जानतो सर्वांना. कृष्णानं गजानन महाराज उठायच्या अगोदर उठाव, महाराज उठल्यानंतर नाही, गुरु महाराज उठल्यानंतर नाही, अगोदरच उठावं. सातिबान ऋषीच्या अगोदरच, अर्धा तास अगोदर, बिलकुल पाण्याची व्यवस्था, बाबा संडास जातील, आंघोळीची व्यवस्था, बकेट भरून, महाराजांचे कपडे, झाड झूड, बाबा येतील तिथून पर्णकुटीत, काही खळाखुरा नसता नाही माझ्या बाबाला. बाबाची आंघोळ व्हायच्या अगदी स्वतःची आंघोळ झालीच पाहिजे. काटेकोरपणे कृष्णानं कृदाश्च केलं, रामानं वशिष्ठाची सेवा केली. राम देव असं पण रामाला जरी का राम ठावे असता शरण का जाता वशिष्ठाशी. राम हा कालचा सुत दशरथाचा अनंत युगीचा आत्माराम, त्या आत्मारामाच्या प्राप्तीकरता रामाने कृदाश्च केलं. एवढंच नाही, कृष्णानं बाबाची तर सेवा केलीच केली, दाश्य केलं, पण आईची सुद्धा. आई स्वयंपाक करून देऊ, मोळ्या वाहल्या मोळ्या, काट्या कुट्याच्या मोळ्या, आईला त्रास होऊ नये, चुलीजवळ आईला त्रास होऊ नये. आई मला स्वयंपाक, कृष्णा माझा आशीर्वाद, तुला स्वयंपाक करायचं काम नाही, तुला अनंत स्त्रिया होती. गुरुदाश्य केले, सेवा केली, सेवा तेथे सेवा हा दार म्हणता गजानन. म्हणून तर मी सर्वांना प्रत्येकाला सांगितलं की तन मन धनानं सेवा करा, नाही ते हे संधी आहे, अशी संधी पुन्हा येणार नाही. ऐसा समय फिर ना आवे, तुझे यासे जाना, शाना बनकर करले सब कुछ, फिर नहीं तू वहां रोना. दुनिया दो दिन का बाजार, दुनिया दो दिन का बाजार. सिद्ध साधू ऋषी मुनी संत सर्वांनी गुरुदाश्य केलं, सेवा केली गुरुची. गुरुची सेवा म्हणजे गुरुजी हात पाय दाबणे नव्हे बरं, गरज पडली ती करावी नाही असं नाही, पण ते काही गुरु सेवा म्हणजे जगदा जनार्दनाची सेवा. गुरुचा देव कोणता आहे, संताचा देव कोणता आहे, जनता जनार्दन हा संताचा देव आहे. ते देवळाचा देव नाही पूजत, कोणी नसेल तेव्हा मग देवळाचा देव पूजू, पण साधू संत देव आहे जनता जनार्दन. आणि त्यामध्ये जे परमार्थ करणारे आहे त्यांची सेवा ही तर संधी आहे. हा आश्रम गुरुचा आहे, हा आपला नाही, आपण याचे मालक नाही, आपण याचे सेवक आहोत. सेवक तनानं मनानं धनानं एक काया जिजली पाहिजे, नाहीतरी संसारचं झिजूनच राहिली ना, ज्याचा काहीच उपयोग नाही. शेवटच्या दिवशी मुलगा पाणी भाजते की नाही, का रडतात की नाही, काय करतात काही पता नाही. कर सेवा एवढीशी केली ना तर तुझं सऱ्या जन्माचं बिर्ड तुटून जाईल, जन्माचं दुःख निघून जाईल, तुझ्या दुःखाचा शेवट होईल. असो दयासी मोक्ष भावा, तेने सद्गुरु करा, सद्गुरुला मोक्ष पावा हे कदापि न घडे. सद्गुरुशिवाय मोक्ष मिळणार. सद्गुरु काय करतात, या भवसागरातून या तिथून काढतात. ह्या संसार सागरातून हा भव भव म्हटला, याला संसार सागरही म्हटलाय. हे अनंत जन्म अनंत योनी याला भवसागर म्हटलाय. आणि या
हा भवरोग आहे, रोग हा आजार आहे. आणि भवरोगावर वैद्य आहेत गुरु. गुरुच्या स्तुतीमध्ये भवरोग वैद्यम असं विशेषण आहे. तुम्हाला येते सुरुवात? हां सुरुवात होती. सुरु आनंद आनंद मंद कारण आनंद मंद करण प्रसन्नम आनंद मंद करम प्रसन्नम ज्ञान स्वरूपम निजबोध रूपम योगिंद्रमिड्यम भवरोग वैद्यम श्री गुरु नित्यानाम नमामि. भवरोग वैद्यम भवरोगाचे डॉक्टर आहे, भवरोगाचे वैद्य आहे भवरोग. नाथांनी तर किती सुंदर वर्णन केलंय, धन्वंतरी. धन्वंतरी म्हणजे वैद्य. ओम नमो सद्गुरु धन्वंतरी ज्याची दृष्टीच दिरुज करी त्याचे वाचनी संसारी भवरोग दुरी न करावे. नाथांच्या वगैरे आहेत की सद्गुरु शिवाय हा भवरोगावर औषध कोणी देऊ शकत नाही, कोणता डॉक्टर नाही देऊ शकत भवरोगावर औषध. मेडिकलमध्ये भेटत नाही या रोगाचं औषध. या रोगाचं लक्षण आहे काहो, हा रोग कोणाकोणाला आहे कसा समजावा हा रोग, या रोगाचं लक्षण आहे. वैद्य काय करतात, ते लक्षणं पाहतात आणि त्याचं निदान लावतात. तसं या भवरोगाचं एक लक्षण आहे गजानन. ज्या भवरोगाचे निदर्पे ताप येतो, येतो ताप. हा ताप पुरला तो संताप, तो दाखवता येत नाही. हाती दाखवता येईल टेम्परेचर. फुफात तापली त्रिविध तापे मी आणि माझी संकल्पे वाघ जल्पे जलपती. याचं एक लक्षण आहे मी मी आणि माझं माझं जो करतो ना म्हणाव की अरे भवरोग लागला. हे मुख्य लक्षण मी आणि माझ. जो मी मी करतो आणि माझं माझं करतो, समजव की याला भवरोग लागलाय, याच्यातून याची सुटका होत नाही. तो पडला त्या गोंधळात दुखण्यात मी आणि माझ. अरे घर म्हणतो माझ. हे शेत म्हणजे माझ, बायको माझी, मुलं माझे, मी मी माझ माझ. अरे ढोरं जनावर वासरं म्हशी माझ्या. अरे म्हशी तर टोंग म्हणजे माझ. अरे म्हशी तर आहे ना ते म्हणजे नाही माझ माझ मी मी माझ माझ. समजून केला या जीवाला भवरोग लागला. आणि वास्तविक जर पाहिलं ना तर याचं काहीच नाही. वास्तविक जर पाहिलं ना तर याचं काहीच नाही. याची माई नाही, बापही नाही, बायकोही नाही, मुलगाही नाही, नवराही नाही, काहीच नाही. हा एकटाच आला येतात नाही. आणि ज्या दिवशी जायचं त्या दिवशी एकटाच जाईल. अरे कोण आहे तुझं, करो येईल अंत काळी. शेवटच्या दिवशी कळविल ना. राहती निराळी रांडापुरे सकाळ. पण हा माझं माझं करतो माझं माझं. या आजारातून कोणत्याच मेडिकलमध्ये औषध भेटत नाही, कोणता डॉक्टर नाही. एक सद्गुरूच आहे. त्रिविध तापानं तापला ना हा, त्याला संनिपात झाला. संनिपात नाथांनी मोठं सुंदर वर्णन केलं आहे. संनिपात म्हणजे जीर्ण जोर, जीर्ण ज्वर म्हणतात त्याला, त्या शनिपाताला जीर्ण ज्वर. तो तसाच राहतो ना.
तापणं सुरूच आहे, आंघोळ करणं चालूच आहे, ताप आहे दररोजची आंघोळ करणं चालूच आहे, खाणं चालूच आहे, आंघोळ चालूच आहे, असं करता करता तो ताप मुरतो. मी करणं चालूच आहे, माझं करणं चालूच आहे, तो चालला मुरत इकडे म्हातार पण झालं तो कधी वाढतो, त्याच्यातून काही निघत नाही. पडली द्वैताची या दुखणा, द्वैत या दुखणं कोणतं लागलं मग, द्वैत तो वेगळा मी वेगळा द्वैत. द्वैत असल्यामुळे का तोंडाची चव गेली, इतकं दुखणं वाढते ते स्तनीपातातलं तापानं केलं का तोंडाची चव नाही राहत. काही खाऊ नाही वाटत म्हणजे तोंडाची चव गेली. तोंडाची चव गेल्यामुळे मुखाला कडवटपणा, कडू वचना बोलत. हा मी करणारा हा दुसऱ्यावर उपकार करत नाही. एखादा दुसरा आला ना कडू बोलतो यासोबत, चांगला बोलत नाही. हा स्वार्थी लोभी माणूस, हा संसाराचा आसक्त असलेला माणूस, हा जीव घाणेरडा बोलतो. असं कधी कधी काही काही बाया माणसाचे शब्द ऐकावं वाटत नाही. शेजाऱ्याची भांडणं करताना द्वैत, ते वेगळे आपण वेगळे. माणसापेक्षा बाया घाणेरड्या बोलतात, ऐकावं खरे. इतकं तोंड कसं कडू झालंय. हा द्वैत दुखणं आहे, त्याला भावरोग लागलेला आहे. भावरोग त्या जीवाला भावरोग लागलेला आहे. आणि पुन्हा तो वाढतो, तो ताप विवेक संपून जातो. विवेक हानोनी आला आता, सत्य असत्य राहत नाही शिल्लक. शहाणपणा माणसाचा निघून जातो, तोंड कडू पडते, वासना वाढली. कितीक पैसा मिळू, कितीक धन संपा उडू, कोणाकोणाचं दाबू, कितीक घेऊ, हे घेऊ का ते घेऊ. जसा जसा तो पैसा वाढतो तसा अधिक अधिक तो कंजूस होत जातो. जसं जसं धन वाढते तो चालला मी माझं. तिथून उठायला तयार नाही, संसार सोडायला तयार नाही. संसाराचा आसक्ती सोडायला तयार नाही, संसाराची आसक्ती सोडायला तयार नाही. भवरोग भ्रमेले खरे, खाओ नाही ते खाओ लागे. भ्रमिष्ठ झाला तो भ्रमिष्ठ, जे खाऊ नाही ते खाते. गजानना अरे खाऊ नये ना, हे खाऊ नये ना राजे, हे शास्त्रानं सांगणं खाऊ नये. ते खातो मांस, खातो मांस. अरे हे दात, हे सपाट दात, हे मांस खाण्यासाठी नाही दिलं ना निसर्गानं. हे अन्न खाण्यासाठी अन्नमय कोश आहे ना, पण नाही मांस खाण्याची हौस करी. जोडून या वैरी ठेवतो आपलं. आपण जर दुसऱ्याचं मांस खाल्लं आपलं एक दिवस त्याला द्यावं लागणार आहे. मांसाचा अधिकारी कुत्रा, मांस खाणारे येऊन येत ना काही. कुत्रा आहे, वाघ आहे, कोले आहे, ज्यांचे सुळेदात आहेत ज्यांना सुळेदात दिले आहेत, आणि जे जिभेनं पाणी पिणारे आहेत त्यांना मांस खाण्याचा अधिकार आहे. बैल कधी मांस खाईल का, घोडा कधी मांस खाईल, वाघ कधी गवत खाईल. वाघाच्या पुढे जर गवत टाकलं ना तर हात पाय घालून मरव, पण गवत नाही का. पण हा जे खाऊ नाही ते खाते. अरे येईल का, हे पुरले मग तर, हे ढोरवास पुरले, हे मांस खात नाही. कुत्रा मांसाचा अधिकारी. तसं तुम्ही भाकर तुकडा खात असाल तो, पण जे कुजलेलं मांस जर असेल नाही खात, बरेच दिवसाचं कुजलेलं, ते जर आणून टाकलं ना त्याच्या पुढे पुरणाची पुडी टाका. पा पुरणाची पुडी खाते का ते मांस खाते. तर म्हणजे पुरणाची पुडी काय कामाची, आपला आवडीचा आहे ना.
कच्चं मांस खातात तिथं. गजानन मांस हे आपलं अन्न नाही ना, मांसानं जगत नाही ना मनुष्य. काय म्हणा मासच तीन दिवसाच्या वर जगत नाही, भाकर नको फक्त मासच खा, फक्त मासच खा. दोन दिवसाच्या वरही राहत नाही मरते माणूस, तिसऱ्या दिवशी मरण नाही त्याला. भाकर नको फक्त मासच खा. जे आपण खातो की नाही तसं आपलं मन बनते, आपण जे खातो ना तसं मन बनते, आणि जसं मन बनलं तसा आचार होतो, तसा विचार घडतो, विचार घडल्यानंतर तसाच आचार घडतो, आणि आचार घडलं म्हणजे कर्म घडते, आणि कर्म घडलं म्हणजे फळ मिळते. मांस खाल्ल्यामुळे जो क्रूरपणा येतो त्या मांसामुळे स्वभाव क्रूर होतो, तिथे दयामाया शिल्लक राहत नाही, बुद्धी विकारी बनते. बुद्धी विकारी झाली की तसा तो आचार घडतो. गजानन इथे इथे माग चड्डी बनीनवाले पकडत होते रस्ते अडवायचे लोक, चांगले चांगले माणसाले मोटरसायकलवालेले पळायचे. मला माहीत नाही पोलीस स्टेशनला आपले पिंजरला कोण साहेब होते, तर आता आठवण नाही त्या गोष्टी, बरेच वर्ष झाले त्या गोष्टीला, 8-10 वर्ष होऊन गेले जास्त झाले. तिकडेच कुठेतरी हो तिकडेच, आणि ते आणले आरोपी आपल्या ज्या घोट्याच्या होत्या का कुठचे होते, तर आम्ही इकडून आम्ही ते महेश्वर मंदिरात होतो, ते म्हणजे तिथं होतो उमा महेश्वर मंदिरात होतो. ते शिपाई माझ्या ओळखीचा दर्शन बाबा, आता हा माझ्या ओळखीचा आरोपी म्हणून त्याला बघतो चालत तिथपर्यंत गरीब म्हणून. तो म्हणे बाबा मी तुमच्या सांग फोन रोखले होतो ना, हो बरे मग म्हणे बाबा ते कसं काय झालं काय माहिती यायले म्हणजे ते काडी सापडली म्हणे पोलीस यायले, ते तिथं ते म्हणे मा लिंबाजी म्हणे अंगणातल्या पिस्त पलाटत राहतो असं काही होतं ते. हे बाबा माझ्याकडे बाळा म्हणे मी राजा आपण तर म्हणे बाबा मी तुमच्या सांग होतो ना, म्हणजे हो गड्या बरोबर आम्ही. गजानन मी शिपायाला सांगितलं म्हणलं साहेब तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक माझी गोष्ट आहे का, जो माणूस कधी मांस खात नाही तो माणूस कोणाचे रस्ते अडवू शकत नाही. एवढं तुम्हाला निश्चित सांगतो की जो मांस खात नाही, जो दारू पित नाही, तो हातपाय घातून मरल पण कोणाचे रस्ते अडवून आणि त्याला खाली पाडत नाही, मला मोटरसायकल रस्ते अडवून पाडत ते काम तो करूच शकत नाही, कारण त्याची बुद्धी तिथं. तुम्ही पहा ना आरोपी खाणारे आणि पिणारे सापडतील ना, त्याशिवाय त्याची बुद्धी तशी होत नाही ना. जे खाऊ नये ते खातो या भवरोगातून तो बचवत नाही, करू नये तो करिता ऋषे योषिता सारखे धावत ना. त्यांच्या कशा बोलूया ते एखाद्या पिशाच्या सारखा धावतो पडतो त्या पैशाच्या माग. धन भयाचे शारे येत माझी इष्ट करून चुरून नेऊ नये, माझा पैसा कुठं जाऊ नये, माझ्या घरात चोरी होऊ नये, एक सारखं त्या धनाचा पक्का. भोग वाढतो, अभिमान वाढतो, काही नाही खाटेवर राहत नाही, विधीचं पांघरून फेकून देतो, अरे हे करू नये ते करतो, देवदर्शनाला जाणार नाही. असा तो पण काय होते त्याला सद्गुरु संत मिळतात, शुद्धीवर नाही राहतो. जर त्याला संतांचे शब्द कळले की असं म्हणा की त्याच्या कानात अमृतच पडलं, असे आपण अनेक पाहिले
पुराणामध्ये अपि चेदासी पापेभ्या सर्वेभ्या पापकृत्वा. अर्जुना पाप्यातला पापी जरी असल पण तो जर का माझं चिंतन करेल त्याच्या पापाची झाली ओरी, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. पापाचं फळ दुःख आहे, परोपकार पुण्य, पाप हे परपीडा. सोप्या शब्दात सद्गुरु काय करतात, मग हळूहळू प्रेमानं युक्तीनं संत महात्मे त्याच्यावर प्रेम करतात. तुम्ही कितीही वाईट माणूस असू द्या, साधू संत त्याच्यावरही प्रेम करतात. त्याला माहीत आहे हे ओरचं आवरण आहे आणि याची दारू सुटली की हा खूप चांगला माणूस आहे. दारू पिणाऱ्यावर त्याची बायकोही प्रेम करणार नाही. तिला माहीत आहे हा जुगार खेळतो, गंजीपा खेळतो. जुगार खेळणारा तर आपचीच गोष्ट आहे. त्या बाईला रातून दिवस जागीच राहावी, कारण किती वाजता येते आणि किती वाजता नाही. घरी आल्यानंतर काय करतो काय नाही. पण संत जाणतात की याची दारू जर सुटली ना हा परमेश्वरच आहे. ते युक्ती प्रयुक्तीनं त्याला बोलावतात, जवळ करतात. याबाबत जर एकादशीला प्रवचन आहे, येत जा, 5 मिनटं थांबा, 10 मिनटं थांबा, काही जा सेवा करा, तुमचं बरं होईल. मग असं करून तो ते ऐकत राहतो शब्द, ऐकता ऐकता एक दिवस त्याची इच्छा होते तर भोरोग जात नाही बरं, इतक्या स्वतःसाठी जात नाही तो रोग भाव जात नाही. पण जेव्हा मग तो आपण हो येतो, बाबा माझ्या घरात माळ टाका, बाबा मला माळ घालायची आहे. त्या आईले माहिती लेकराचं हित, त्या संतालेच माहिती आहे जीवाचं हित. करे अनुताप होतो त्याला अनुताप, बाबा आजपासून की नाही मी ते खाणं पिणं सोडतो. सोडायला लागलं कड्या ते तुझं बरं होईल, सोडायला लागलं तुला बरं बरं बाबा. मग महाराजांनी शब्द कसा केला, तो शब्द असा केलेला आहे शुद्ध भाग्य करून जाण. त्याचं भाग्य शुद्ध झालं की त्याला कुर्मावलोकने जाण, त्याची सद्गुरूची दृष्टीच त्याला पापातून काढते. अक्षरस अर्ध मात्रा जा असा शब्द वापरला ना त्यांनी. मग मा बाबा हे पा आजपासून की नाही मी तुझी जमान घेतो. संत सांगतात तुलसीदास कहे हम जमान, कोणी जमात नाही घेत जीवाची, पण संत घेतात. रामकृष्ण हरी मंत्र म्हणत जा, सकाळी आंघोळ झाली की तुळशीला पाणी घालत जा. तुळशीचं मकरंद शेव वास घ्यायचा, पृथ्वीचं सूर्याचं दर्शन घ्यायचं. पृथ्वीचं दर्शन घेतलं की आपल्या आईचं दर्शन होते घडतेच, आणि सूर्याचं दर्शन घेतलं म्हणजे आपल्या वडिलाचं दर्शन घडते. शेवटी मातीतून आलो मातीत जाणं आहे. पृथ्वीचं दर्शन घेतल्यामुळे आईचं काही आपलं काही गुन्हाही झाला असेल आपल्या आईचा आपल्याकडून, तर ते गुन्ह्याचं परिमार्जन होऊन जातं. की आपण कधी कधी काही काही लोक आईला मारतात सुद्धा, वाईट गोष्ट आहे ती. आई वडील तीर्थाचे रूप आहेत, ज्यांच्या घरात आई वडील आहेत तीर्थ आहेत. सावळ्या सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसी किर शरीरे लोणकी जे. कोणी अध्यायची उभी आहे? 17 व्या ज्ञानशुष्क 17 व्या. तीर्थाची धुरा आहे ना आई वडील, पण न जाणो आपण आपल्या बापालाही शिव्या दिल्या, आई वडिलालाही त्रास दिला, त्यांना घराच्या बाहेर हाकलून दिलं. आणि त्यांना घराच्या बाहेर हाकलून दिलं म्हणजे बायकोसोबत घेतली.
सासू राहते घरात पण माय नाही राहत. माय वैरीन झाली. जन्म दिला आणि तिनं कसं संगोपन केलं त्याची आठवण नाही. पूर्ण असं दिलं, इकडे जाऊन असं दिलं, काय असं त्याची आठवण नाही. पण ज्या स्त्रिया पुरुषांच्या इस्टेटीवर प्रेम करतात त्या कुत्र्या आहेत. कुत्र्या तुकडा दिसला की कुत्री शेपूट हलवते की नाही. ज्या स्त्रिया नवऱ्याच्या जीवावर प्रेम करतात त्या आहेत पतिव्रता. की माझ्या नवऱ्याचं बरं झालं पाहिजे, माझा नवरा अधोगतीला गेला नाही पाहिजे असं नाही म्हणत मी. की तुझ्या मायेला दूर फेकून देईन, याच्या मायेला जवळ कर. दोघायची मायेसारख्या तुझं आपल्याला जशी आपली आई आवडते तशी सर्वांनी सर्वांची आई आवडते. आताच त्या बुढीचा इतका त्रास, आता लोक त्या बुढीनं वागवलं ते केलं ना मातारीनं. पण असो, काही गुन्हा तुमच्या अजून घडलंही असेल, सासू सासऱ्याचा घडो का आई वडिलाचा घडो, मात्र तुळशीला पाणी घातलं, पृथ्वीचं दर्शन घेतलं, सूर्याचं दर्शन घेतलं की हे दोष निघून जातात. माणूस मोकळा होतो, तो मोकळा. रामकृष्ण हरी आणि एकादशीचं व्रत कर. सांगायला सोपं दिसते पण याचा परिणाम एवढा आहे की भवरोग निघून जातो. उद्याचा पाचवी पाकळी उद्या, उद्या कदाचित 15-20 मिनटं जास्त नाही, उद्या मूळ सद्गुरु कृपेचं मूळ हा भवरोग कसा निघतो, कसं हे ज्ञान आहे हे जाणता येते का. आपण शेंड्याकडून मुळाकडे चाललेलो आहे. पण उद्या जीवाचा कान करून ऐका. पुन्हा मग मी 12 महिने आसन येतो की नाही येत. परवा एकादशी आहे, एकादशीला संतपूजा आहे आपली, त्याच्यामुळे प्रवचन वगैरे बंद आहे. भागवत सकाळी होईल, उद्याही होईल, परवाही होईल. मात्र हे सद्गुरु महिमा उद्या संपवून टाकू आणि उद्याचं अति महत्त्वाचं असं चिंतन राहील. सहज संसार सागरातून सहज तरुण जाता येईल असं हे ज्ञान गुरुमाऊलींनी ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेनं हे आपल्यापर्यंत आलेलं हे उद्या 3 वाजता कदाचित 2:45 म्हणा, कारण विषय थोडासा वाढला. 15-20 मिनटं जास्तीची झाले तरी खंत करू नका उद्याचे दिवस. आणि त्रास तुम्ही वेळेचा बांधला, 1 तास म्हणजे 1 तास मी जास्त वेळ तरी कोणाची घेत नाही आणि माझी कोणाला मी देत नाही. असो जे जाणतल्यासाठी संसार संसाराची संसार संसाराची गाठी लावणी बैसवी पाठी लावणी बैसवी पाठी मोक्षश्रियेची. एकदा ते ज्ञान कळलं की संसार संसाराची गाठ पाडल्या जाते आणि जीव या संसार मोकळा होतो. संसार सोडावा लागत नाही, तो मोकळा होतो आणि तो मोक्षश्रियेच्या आसनावर बसतो असं हे माऊलीनं वर्णन केलं आहे. उद्याचं चिंतन अवश्य श्रवण करावं. झालेली सेवा मी संत मायबाप तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. सद्गुरुनाथ महाराज की जय. परस्परे जणो मैत्री.
Where are you?
Thank you.
Rồi bà Lâm đi mấy chưa thế?